नमस्कार, मी अनिता। व्याज योगामध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप स्वागत। आज आपण पाठदुखी आणि कंबरदुखीसाठी कोणती आसन महत्त्वाचे आहेत ते पाहणार आहोत। काही जणांची बसण्याची पद्धत चुकल्यामुळेही त्यांना पाठीचा कमरेचा त्रास होतो, तर काहींना खूप वेळ एका ठिकाणी बसल्यामुळेही बॅक पेन व्हायला सुरुवात होते। जर तुम्हाला रोज पाठीचा कमरेचा त्रास होत असेल तर तुम्हाला आज जे आपण आसन पाहणार आहोत त्यातली तुम्हाला जी इझी वाटतील त्यातली 5 ते 6 आसन तुम्हाला रोज करायची आहेत न विसरता। जर तुम्ही ही आसन रोज केली तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच त्याचा रिझल्ट दिसणार आहे। पहिल्या दिवशी तुमचं बॅक पेन कमी झालेलं तुम्हाला जाणवणार आहे, त्यामुळे तुम्हाला न विसरता ही आसन करायची आहेत। अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची, आज जे आपण आसन पाहणार आहोत पाठदुखीसाठी आणि कंबरदुखीसाठी, ते आसन करण्याच्या अगोदर तुम्हाला सूक्ष्म व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, 5 ते 10 मिनिट। तर त्याचाही व्हिडिओ मी शेअर केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता। दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तुमची पाठ दुखते आणि कंबर दुखते, तुम्हाला पुढे वाकून म्हणजे फॉरवर्ड बेंडिंग कोणतेही आसन करायचं नाही किंवा घरामध्ये कोणतेही काम करताना शक्यतो टाळायचं आहे। बॅक बेंडिंग तुम्ही कोणतेही आसन करू शकता, दुसरी कोणतीही एक्सरसाइज असेल किंवा काही करायचं असेल तर करू शकता। चला तर मग आता आपण पाहूया। सर्वप्रथम आपल्याला भुजंगासन करायचं, अर्ध भुजंगासन याच्यामध्ये आपल्याला करायचं। पूर्ण भुजंगासन मध्ये आपण काय करतो, पूर्ण हात आपला वरती घेतो, एल्बोज पूर्ण स्ट्रेट ठेवतो। तर आपल्याला अर्ध भुजंगासन करायचं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हाताच्या बोटापासून ते पूर्ण कोपर आपला खाली मॅटला टच करायचं आहे आणि वरती पूर्ण यायचं आहे। थ्रोटला नाभीला ताण आला पाहिजे, याच्यामध्ये आपल्याला खूप लक्ष द्यायचं आहे, कारण की आपली कंबरदुखीसाठी आणि आपण पाठदुखीसाठी घेतो, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला खूप लक्षात घ्यायचं आहे। ओके, याच्यामध्ये आपल्याला पूर्ण भुजंगासन नाही करायचं, अर्ध भुजंगासन करायचं, त्यामुळे दोन्ही हात आपल्याला शोल्डरच्या बाजूला ठेवायचे। या पद्धतीने डीप श्वास भरत वरती या, पूर्ण हात आपल्या हाताच्या बोटापासून एल्बोजपर्यंत दोन्ही हात मॅटच्या बाजूला टच करायचे, जास्तीत जास्त वरती पाहायचं। या पद्धतीने पूर्ण थ्रोटला नाभीला ताण बसू द्या, पूर्ण बॅकवरती होल्ड करायचं। हे तुम्हाला जास्तीत जास्त वेळ वरती आल्यावरती तुम्हाला ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा आहे, जातोय तो बाहेर सोडायचा, होल्ड करा, रिलॅक्स, परत श्वास सोड, तुम्हाला खाली यायचं आहे। ब्रिदिंग नॉर्मल, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा आहे, जातोय तो बाहेर सोडायचा, परत एकदा डीप श्वास भरत वरती या। परत आपल्याला सेम बोटांपासून एल्बोजपर्यंत हात पूर्ण मॅटला टच करायचं, नेक पूर्ण वरती घ्यायचं जास्तीत जास्त, पूर्ण आपल्या इथं थ्रोटला इथे बॅकला नाभीला ताण बसला पाहिजे। ओके, होल्ड करा जास्तीत जास्त वेळ, रिलॅक्स, श्वास सोडत खाली यायचं, ब्रिदिंग नॉर्मल, डीप इनहेल डीप एक्सेल। हे आसन तुम्हाला अर्ध भुजंगासन 3 टाइम करायचं आहे डेली। मकरासन करायचं आहे नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हाताचं स्टँड करायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला चिन ठेवायचे या पद्धतीने, दिसत नसेल तर मी इकडे थोडंसं करून दाखवतो, या पद्धतीने हे दोन्ही हाताचं स्टँड करायचं या पद्धतीने, त्यावरती आपल्याला चिन ठेवायचं पूर्ण रिलॅक्स। ओके, या पद्धतीने एक एक पाय आपल्याला अपडाऊन करायचं आहे, राईटवाला लॅपवाला, ब्रिदिंग नॉर्मलच ठेवायचं, जो श्वास आतमध्ये येतोय तो घ्यायचा, जातोय तो बाहेर सोडायचा, दोन्ही पाय सोबत अपडाऊन करा, या पद्धतीने तुम्ही हे आसन 30 सेकंड कंटिन्यू करू शकता। नेक्स्ट पाहूया, नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सलंबासन करायचं आहे, दोन्ही हात समोर घ्यायचे, पोटाला दाब द्यायचं आहे, डीप श्वास भरत आपल्याला अप्पर बॉडी लोअर बॉडी अप करायचे, डीप श्वास भरत वरती या, पूर्ण पोटावरती बॅलन्स करायचा, होल्ड करायचं आहे नजर समोर, हे पण तुम्हाला आसन जास्तीत जास्त वेळ होल्ड करायचं, या पद्धतीने रिलॅक्स, हे आसन तुम्हाला 3 टाइम करायचं आहे। नेक्स्ट पाहूया, नेक्स्ट आपल्याला धनुरासन करायचं आहे, कसं ते पाहूया। या पद्धतीने दोन्ही पाय वरती घ्यायचे, आपल्याला दोन्ही हाताने पकडायचे धनुरासनमध्ये, याच्यामध्ये आपल्याला श्वास भरत अप्पर बॉडी लोअर बॉडी अप करायचे, पोटाला दाब द्यायचं, डीप श्वास भरत वरती होल्ड करा, या पद्धतीने जास्तीत जास्त वरती घ्या, पूर्ण पोटावरती बॅलन्स करायचं आपल्याला धनुरासनमध्ये, ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं,
जास्तीत जास्त वेळ होल्ड करा. जास्तीत जास्त पाय वरती घ्यायचे आहेत आपल्याला, नेक पूर्ण वरती या पद्धतीने. रिलॅक्स, श्वास सोडत खाली यायचं आहे आपल्याला. डीप इनहेल, डीप एक्सेल. अजून एक सेट पाहूया. परत दोन्ही हाताने आपल्याला दोन्ही पायाच्या अँकलला पकडायचं, धनुरासनमध्ये पोटाला दाब द्यायचं. डीप श्वास भरत वरती या, होल्ड करा. हळूहळू आपल्याला दोन्ही हाताने दोन्ही पाय वरती घ्यायचे, जास्तीत जास्त होल्ड करायचे, जास्तीत जास्त पाय वरती खेचायचा प्रयत्न करा. रिलॅक्स, जेवढं तुम्हाला सहन होतं तितकं वरती घ्यायचं आहे, होल्ड करायचं आहे. ओके, हेही आसन तुम्हाला 3 टाइम करायचं आहे. नेक्स्ट पाहूया आपल्याला तर सेतुबंधासन आसन करायचं आहे. दोन्ही पाय नीमध्ये फोल्ड करायचे, दोन्ही हाताने दोन्ही पायाच्या अँकलला पकडायचं. डीप श्वास भरत आपल्याला हा पोर्शन पूर्ण अप करायचं. चीन पूर्ण आपली चेस्टला टच झाली पाहिजे या पद्धतीने पाहून घ्या. सेतुबंधासन आपण आसन करतो आहे. श्वास भरत पूर्ण वरती घ्यायचं, होल्ड करायचं जास्तीत जास्त वेळ. ब्रिदिंग नॉर्मल, वरती आल्यावरती जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातो तो बाहेर सोडायचा. होल्ड करा जास्तीत जास्त वेळ. रिलॅक्स, श्वास सोडत खाली यायचं. चला अजून एकदा पाहूया आपण. दोन्ही पाय नीमध्ये फोल्ड करायचे, दोन्ही हाताने दोन्ही पायांना पकडायचं, अँकलला पकडा. नी श्वास फोडत वरती जास्तीत जास्त. आपल्याला बॅक ही आपलं पूर्ण वरती घ्यायचं, चेन पूर्ण आपली चेस्टला टच झाली पाहिजे. होल्ड करायचं, ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं, होल्ड करा. रिलॅक्स, श्वास सोडत खाली यायचं. हे आसन तुम्हाला 3 टाइम करायचं. नेक्स्ट अर्ध पवनमुक्त आसन पाहतोय. जेव्हा तुम्हाला बॅक पेन होतो तेव्हा तुम्हाला पूर्ण पवनमुक्त आसन करायचं नाही आहे. या पद्धतीने राईट वाला लेग नीमध्ये फोल्ड करायचं, दोन्ही हाताने पकडायचं, पोटाला दाब द्यायचं. आपल्याला अपर बॉडीसुद्धा उचलायची नाही, फक्त या पद्धतीने होल्ड करायचं, पोटाला दाब द्यायचं, दोन्ही हाताने पकडायचं या पद्धतीने. लक्षात घ्यायचं जेव्हा तुमचं बॅक पेन होतोय तेव्हा तुम्हाला दोन्ही पाय केव्हाही उचलायचे नाहीत. सोबत एक पाय तुम्ही उचलू शकता पण दोन्ही पाय बॅक पेन असेल तर उचलायचं नाही आहे. रिलॅक्स, चेंज अपोजिट लेग नीमध्ये फोल्ड करा, दोन्ही हाताने पकडायचं, पोटाला दाब द्या, होल्ड करा. ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं आहे. एक एक पाय तुम्ही उचलू शकता बॅक पेन असेल तर. बॅक पेन असल्यावरती दोन्ही पाय उचलायचे नाही आहेत, लक्षात घ्यायचं आहे. जर तुम्ही दोन्ही पाय सोबत उचलले तर तुमचं बॅक पेन वाढू शकतं, त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे. दोन्ही पाय सोबत उचलू नका. हेही आसन तुम्ही राईट लेगनी 3 टाइम, लेफ्ट लेगनी 3 टाइम करू शकता. अर्ध पवनमुक्त आसन. रिलॅक्स. नेक्स्ट मर्कटासन पाहतोय आपण. दोन्ही हात आपल्याला साईडला घ्यायचे, राईटवाला लेग नीमध्ये फोल्ड करायचं या पद्धतीने. अपोजिट साईड नी अपोजिट घ्यायचं आपल्याला मर्कटासनमध्ये. नेक अपोजिट, नेक पूर्ण आपलं ह्या साईडला पाहिजे, राईट साईडला. नी पूर्ण लेफ्ट साईडला. हा नी पूर्ण आपला खाली मॅटला टच झाला पाहिजे. हे असं कमरदुखीसाठी आणि पाठदुखीसाठी खूप महत्त्वाचं आहे. पूर्ण हा नी खाली मॅटला टच झाला पाहिजे. टच होत नसेल तर तुम्ही हाताने असा हळू तुम्हाला जसं सहन होईल तसं दाबू शकता. होल्ड करायचं, जास्तीत जास्त वेळ होल्ड करा. सुरुवातीला तुम्ही हे 10 सेकंड होल्ड करू शकता, हळूहळू तुमचं टायमिंग वाढवू शकता. रिलॅक्स, अपोजिट लेग नीमध्ये फोल्ड करा. परत अपोजिट साईड नी अपोजिट, नेक अपोजिट. हे जर तुमचा नी टच होत नसेल तर तुम्ही असं हाताने पण दाबू शकता, पण पूर्ण हा नी खाली टच झाला पाहिजे. सुरुवातीला तुमचं होणार नाही आहे, जसं तुम्ही हळूहळू प्रॅक्टिस करा तसं तुमचं हळूहळू नी टच होईल. होल्ड करायचं. रिलॅक्स, हे आसन तुम्ही राईट लेग फोल्ड करून 3 टाइम करू शकता आणि लेफ्ट लेगनी 3 टाइम डेली तुम्ही करू शकता. नेक्स्ट मर्कटासनमध्येच आपण प्रकार दुसरा पाहूया. दोन्ही हात साईडला, अपोजिट लेग पूर्ण वरती 90 घ्या. अपोजिट साईड हाताची बोटं आणि पायाची बोटं टच झाली पाहिजेत. नेक अपोजिट. हळूहळू, सुरुवातीला तुमचं नाही होणार इथपर्यंत होणार, हळूहळू तुम्ही प्रॅक्टिस वाढवाल तसं तुमचं हाताची बोटं आणि पायाची बोटं टच होणार. होल्ड करायचं तुम्हाला जास्तीत जास्त वेळ. चेंज अपोजिट लेग पूर्ण 90 अप करा. अपोजिट साईड हे पण तुम्हाला हाताची बोटं आणि पायाची बोटं टच करायचे. नेक अपोजिट,
लेग अपोजिट होल्ड करायचं आहे. हेही आसन तुम्हाला राईट लेगने टू टाइम्स, लेफ्ट लेगने टू टाइम्स करायचं आहे. नेक्स्ट आपण उष्टासन पाहतो. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन्हीनी मॅटला टच करायचे आहेत. या पद्धतीने पूर्ण नीवरती बॅलन्स करायचं आहे. पूर्ण आपल्याला बॅक बेंडिंग करायचं आहे. हळूहळू राईट हँडने आपल्याला राईट लेग पकडायचं आहे, लेफ्ट हँडने आपल्याला लेग लेग पकडायचं आहे. पूर्ण नेक बॅक साईडला टाकायचं आहे. होल्ड करायचं आहे जास्तीत जास्त वेळ. या पद्धतीने रिलॅक्स श्वास सोडत यायचं. अजून एकदा पाहूया आपण उष्टासन. दोन्ही पायामध्ये आपल्याला अंतर घ्यायचं आहे थोडंसं. पूर्ण नीवरती बॅलन्स करायचं आहे. हळूहळू आपल्याला राईट हँडनी राईट लेग पाहायचं पकडायचं आहे. लेफ्ट हँडने आपल्याला लेफ्ट लेग पकडायचं आहे. नेक पूर्ण बॅक साईडला टाकायचं आहे. ब्रिदिंग नॉर्मल होल्ड करायचं आहे जास्तीत जास्त वेळ. हे आसन बॅक पेनसाठी खूप महत्त्वाचं आहे. रिलॅक्स. परत आपल्याला ज्या पोझिशनमध्ये आपण गेलो तसंच हात आपल्या वरती घेऊन उठायचं आहे. या पद्धतीने जर तुम्हाला जमत नसेल हे आसन तर तुम्हाला काय करायचं, सिम्पल दोन्ही हाताने बॅकला पकडायचं आहे. जास्तीत जास्त बॅक करायचं आहे. पूर्ण थ्रोटला नाभीला ताण बसूद्या. या पद्धतीने होल्ड करा. या पद्धतीने सुद्धा तुम्ही होल्ड केलं तरी चालेल. ओके, हळूहळू तुमचं प्रॅक्टिस वाढेल तेव्हा तुम्ही दोन्ही हाताने दोन्ही पाय पकडून उष्टासन परफेक्ट करू शकता. हे आसन तुम्हाला 3 टाइम करायचं आहे. जास्तीत जास्त वेळ होल्ड करायचा प्रयत्न करा. नेक्स्ट पाहूया, दोन्ही पाय आपल्याला समोर घ्यायचे, बॅक स्ट्रेट ठेवायचे. वक्रासन करतो आपण. दोन्ही हात साईडला राईटवाला लेग नीमध्ये फोल्ड करायचं आहे. आपल्याला या पद्धतीने अपोजिट हँडनी पकडायचं, आपल्या एल्बोजनी नीला आतमध्ये खेचायचं. जास्तीत जास्त बॅक शोल्डर पाहायचं आहे. वक्रासन करतो आहे आपण. हेही आसन बॅक पेनसाठी खूप महत्त्वाचं आहे. एल्बोजनी नीला जास्तीत जास्त आतमध्ये खेचायचं आहे. इथे पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसला पाहिजे. होल्ड करा जास्तीत जास्त वेळ. ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं आहे. या पद्धतीने रिलॅक्स. अपोजिट लेग नीमध्ये फोल्ड करायचं आहे. अपोजिट हँडने पकडायचं आहे. बॅक शोल्डर पाहायचं आहे. पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसू द्या. होल्ड करायचं हे आसन जास्तीत जास्त वेळ. वक्रासन आसन पण आपल्या बॅक पेनसाठी खूप महत्त्वाचं आहे. रिलॅक्स. हेही आसन तुम्हाला राईट लेगनी 2 टाइम्स, लेफ्ट लेगनी 2 टाइम्स करायचं आहे डेली. नेक्स्ट वक्रासनमध्येच आपण प्रकार दुसरा पाहतोय. राईटवाला लेग नीमध्ये फोल्ड करायचं आपल्याला. लेफ्ट नीच्या साईडला ठेवायचं आहे. अपोजिट हँडनी पकडायचं आहे. बॅक शोल्डर पाहायचं आहे. एल्बोजनी याच्यामध्ये पण आपल्याला नीला जास्तीत जास्त आतमध्ये खेचायचं आहे. आपण जे मगाशी पाहिलं वक्रासनचा पहिला प्रकार, त्याच्यापेक्षा टाईप 2 मध्ये पोटाला कमरेला जास्त आपल्याला स्ट्रेचिंग फील होतं. बॅक शोल्डर पाहायचं आहे. होल्ड करायचं आहे जास्तीत जास्त वेळ. या पद्धतीने चेंज. अपोजिट लेग नीमध्ये फोल्ड करा. अपोजिट नीच्या साईडला ठेवायचं आहे. या पद्धतीने अपोजिट हँडनी पकडायचं आहे. परत आपल्याला एल्बोजनी नीला जास्तीत जास्त आतमध्ये खेचायचं आहे. बॅक शोल्डर पाहायचं आहे. पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसू द्या. होल्ड करा. रिलॅक्स. हे आसन तुम्हाला राईट लेगनी 2 टाइम्स करायचं आहे. लेफ्ट लेगनी 2 टाइम्स. नेक्स्ट याच्यामध्ये आपल्याला कॅट पोझिशन मारायचं. बरोबर एका हाताचं अंतर घ्यायचं. नी अँड एल्बोज टच करायचं. बरोबर पुढे हात टच करायचे. बरोबर एका हाताचं अंतर घ्यायचं. उठायचं आहे आपल्याला. दोन्ही पायामध्ये साधारण अंतर घ्यायचं आहे. त्यामध्ये हेही बॅक पेनसाठी असून खूप महत्त्वाचं आहे. श्वासभरत पूर्ण आपल्याला बॅक वरती घ्यायचं आहे. चीन पूर्ण आपली चेस्टला टच झाली पाहिजे. श्वासभरत पूर्ण वरती घ्या बॅक. श्वास सोडत पूर्ण बॅक खाली आली पाहिजे. श्वास पूर्ण बाहेर सोडायचा नेक समोर. या पद्धतीने श्वासभरत परत श्वासभरत पूर्ण आपली चीन चेस्टला टच झाली पाहिजे. श्वासभरत पूर्ण बॅकवरती आपली आली पाहिजे. परत श्वास सोडत खाली. श्वास सोडायचा नेक समोर. बॅक पूर्ण आतमध्ये. या पद्धतीने परत डीप श्वास भरत. बॅक पूर्ण वरती चीन चेस्टला टच झाली पाहिजे. इनहेल.
एक्सेल इनहेर एक्सेल या पद्धति इनहेर एक्सेल इनहेर एक्सेल इनहेर एक्सेल हेही आसन तुम्हाला 30 सेकंड कंटिन्यू करायचं आहे डेली. ही बॅक पेनसाठी खूप महत्त्वाचं आहे. आज जी आपण आसन पाहिली ह्यातली तुम्हाला जी इझी वाटतात ती तुम्हाला डेली करायची. जर तुम्ही डेली केली तर तुमची पाठ आणि कंबरदुखी पहिल्या दिवसापासूनच कमी होताना तुम्हाला दिसणार आहे. हळूहळू तुमचं बॅक पेन 100% कमी होणार आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सगळ्यांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.